हाय फ्रेंड्स, मी हर्षदा. माझी मागच्या वेळेस ती स्पॉन्ज केकची रेसिपी तुम्हाला खूप आवडली होती. ते लाईक आणि कमेंट केल्याबद्दल थँक्यू. तर आज मी एक नवीन रेसिपी आणली तुमच्यासाठी, बटर कुकीजची. हे एकदम सोप्या कुकीज आहेत, कारण ह्याला फक्त 3 इंग्रेडियंट्स लागतात आणि एकदम छान होतात त्या आणि क्रिस्पी पण होतात. ते दिसतंय ते क्रिस्पी होतात. यासाठी आपल्याला लागतं आहे बटर, पावडर्ड शुगर आणि मैदा. आणि चॉकलेट करायचं असेल तर कोको पावडर लागेल. आता हे पिठी साखर, मैदा आणि बटर हे काढून घेतलं आहे. बटर मेल्ट करून घ्यायचं आहे आणि मग त्यात पिठी साखर घालायची आणि मग हे नीट मिक्स करून घ्यायचं आहे आपण. ह्याची अशी एकदम छान कन्सिस्टन्सी आली पाहिजे. माझी अशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी आली. आणि मग यात आपण मैदा घालायचा आहे. ह्याच्याऐवजी आपण गव्हाचं पीठ पण वापरू शकतो, मग जास्त हेल्दी होतात. या मैदा किंवा गव्हाचं पीठ सगळं एका वेळेस नाही घालायचं, ग्रॅज्युअली घालायचं आहे. आणि मग मी यात उरलेलं घातलं. आता हे आधी थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे विस्कनी किंवा चमच्यानी, आणि मग हाताने मळायचं आहे ते. मी एका प्लॅटफॉर्मवर घेऊन मळलं आहे आणि मग आपल्याला त्याचा असा उभा आकार करायचा आहे आणि मग तो प्लॅस्टिक फॉइलमध्ये गुंडाळला. सगळ्या बाजूने एकदम छान गुंडाळला आहे तो. असा चौकोनी आकार केला आहे मी हाताने, एकदम स्मूथ करायचं आहे ते. सगळ्या बाजूने असं स्मूथ करून घ्यायचं हाताने ते. मी ह्याच्या हेल्पसाठी बॉक्सेस पण घेतलेत, म्हणजे एकदम आकार त्याचा सरळ येईल आणि स्मूथ आकार येईल त्याचा. चारी बाजूने असे बॉक्स लावून घेतलेत आणि ओव्हननं पण लावलं आहे मी. आणि मग आता 1 ते 1.5 तास फ्रीजमध्ये ठेवलं आहे. आता हे फ्रीजमधनं बाहेर काढलं, एकदम छान स्टिफ झालं आहे आता डो. आणि मग त्यातली प्लॅस्टिक फॉइल काढली मी. ह्याच प्रमाणाने चॉकलेटचा पण डो केला आहे, तर त्यात 3 चमचे कोको पावडर घातली आणि त्याचे स्लाइस केल्या आहेत. आता ह्याचा थिक स्लाइस केल्या आहेत, कारण त्या ओव्हनमध्ये जर थिन स्लाइस असल्या तर जळतात कुकीज. आणि व्हॅनिलाचा पण स्लाइस करून घेतल्या आहेत. आणि उरलेल्या डोचं मी चेसबोर्ड डिझाईन करणार आहे. त्यासाठी मी थोडा उरला आणि त्याचे 6 भाग केले आहेत. व्हॅनिलाचे 6 पार्ट्स आणि चॉकलेटचे 6 पार्ट्स. आणि मग ते असं चेसबोर्ड टाईप डिझाईननी असं अल्टरनेट एकमेकांना चिटकवलं. म्हणजे आधी चॉकलेट, व्हॅनिला आणि चॉकलेट, मग व्हॅनिला, चॉकलेट आणि व्हॅनिला, आणि मग परत चॉकलेट, व्हॅनिला आणि चॉकलेट, आणि वर परत अजून एक लेअर झाली. असं एकदम छान चेसबोर्ड झालं आहे. आणि हा सेट होऊ द्यायचा आहे आपल्याला. ते मग हे 15 मिनटं आपण फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. 15 मिनटं झालीत आणि एकदम छान ते डिझाईन सेट झालं आहे. आता मी ह्याचे स्लाइस करते. मी अजून एक स्वर्ल कुकीजची रेसिपी आहे आमची, त्यात मग असं एकदम छान डिझाईन दाखवलं आहे. तर एंड स्क्रीनला मी तो व्हिडिओ लावते, तर
तुम्ही जाऊन नक्की बघा. मी व्हॅनिलाच्या कुकीजला नाईफने असं छान डिझाईन केलं आहे. बेक झाल्या एकदम छान दिसतं. आणि मग आपल्याला हे 15 ते 20 मिनटं बेक करायचं आहे. तुम्ही हे गॅसवर पण करू शकता. त्यासाठी मारी बिस्किटच्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे कसं करायचं ते. तो व्हिडिओ तुम्ही जाऊन एंड स्क्रीनला लावला आहे तो बघा. आपल्या कुकीज रेडी आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अजून अशा छान रेसिपी मिळतील. बाय. थँक्स फॉर वॉचिंग.